मला नंतर जेव्हा सांगितलं कारवाई करायचं काही चालत नाही, तेव्हा भावाने मला फोन केला. तर मी पी-आय आपले ते ट्रेनिंगसाठी मुंबईला गेलेले आहेत. त्यांना फोन केला, "साहेब काय प्रकार आहे नेमका? तुम्ही अजूनपर्यंत का घेत नाही?" पी-आय साहेब मला सांगतात, "अहो ते लघवी करण्यासाठी तिकडे आले होते. त्यांचं बोलणं झालं. आम्ही म्हणतो सुरी हल्ला केलाय. तर साहेब सुरी कुठे दिसतच नाहीये." मग त्यांना जेव्हा मी सीसीटीव्ही कॅमेऱ्यातली फुटेज काढून दाखवली, त्यानंतर सर्व म्हणत, "नाही, नाही असं गंभीर आहे. आपण बघतो, हे करतो." पण त्यांना त्याचा कॉन्टॅक्ट झाला होता. तो इकडे उभा राहतो. मी इकडे सामाजिक याच्यामध्ये आहे. बरेचसे लोक त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. जेव्हा आपण फोटो माझ्या ग्रुपवर टाकला, माझ्या जेव्हा मित्रमंडळ ग्रुप आहे, बाकी टीचर ग्रुप आहे, या गाडीचा फोटो पाठवला, त्यांना गाडीचे नंबर दिले. त्या गाडीच्या नंबरवरून आम्ही त्या मुलाचं वडिलांचं नाव काढलं, मुलाच्या वडिलांवर गाडी आहे. पोलिसांना आम्ही सर्व सांगितलं, तरी पण पोलिसांचं तेव्हापर्यंत काहीही कारवाई नव्हती. आणि तो मुलगा आणि ती मुलगी आणि त्याच्याबरोबर 2 गाड्या आणखी होते. ते आपल्या दोडामार्ग तालुक्यामध्ये सर्व फिरत होते. पर्यटनासाठी मांगिली जाऊन आले. त्यांची गाडी मांगिलीच्या रस्त्याने दिसली. आणि त्यानंतर तो तरुण माझ्या माहितीप्रमाणे आणि आमच्या एका मित्राने सांगितल्याप्रमाणे तो 8 वाजता पोलीस स्टेशनच्या समोरूनच गेला. घटना घडली 1 वाजता आणि 8 वाजता तो तरुण गेला. त्याच्यानंतर मी त्या मुलाची सर्व पार्श्वभूमी जाणून घेतली. तर तो एक गोव्यामध्ये ओल्ड गोवा त्याच्यामध्ये आपलं सांताक्रूझ मध्ये तो राहतो आणि ओल्ड गोवा आपल्या मित्रांच्या माहितीप्रमाणे माहिती घेतली. तर तो हिस्ट्री शीटर आहे, म्हणजे त्याच्यावर गुन्हे अगोदर आहेत. पार्श्वभूमी त्याची आहे, मर्डरची आहे, हाफ मर्डरची गुन्हे दाखल केलेले आहे. हे सर्व पोलिसांना सांगून पण काम दिले नाही. 9 वाजता FIR दाखल केल्यानंतर 9 वाजता पोलीस त्यांच्या घरी जातात. अजून पण तो काय त्यांना भेटलेला नाहीये. माझ्या माहितीप्रमाणे तो गोव्यामध्येच आहे.